पाणी झाल्यानंतर आपण मेणबत्ती घेणार आहे, त्याला पेटवणार आहे, त्याच्यावर कलर मिक्स करणार, मेणबत्ती ठेवून त्याला आग लावून त्याच्यावर ग्लास ठेवणार आहे. जवळ मेणबत्ती चालू होईल तेव्हा त्याच्यात वाफ होती. जेव्हा वाफ संपली की मेणबत्ती विझून जाईल आणि पाणी वर येईल. जोपर्यंत ऑक्सिजन आहे तोपर्यंत मेणबत्ती मेणबत्ती राहील. मेणबत्तीला जोपर्यंत ग्लास मधला ऑक्सिजन संपल्यानंतर वाच आधी विजली होती का ग्लास ठेवल्यानंतर विजली? ठेवल्या नंतर विजल्या. जेवढं ऑक्सिजन ग्लासमध्ये होतं तेवढ्याच वेळ ती मेणबत्ती पेटली व नंतर विझली व हळूहळू
दाखव की शांभवी कर. हा शांभवी गुड. शांभवी दाखवते. राजवीर असली गाणी नाही आवडत आम्हाला. हा चला मोठे पण उठा. मोठे उठा. छोटे काय डान्स करणार. मोठे उठा.